मी सरोजिनी मुरलीधर सपाटे, दादर शिवाजी पार्कमध्ये राहते. मला 6 महिन्यापूर्वीपासून दोन्ही हातांचा मुंग्या येणं आणि बधीरपणा येणं, त्यामुळं मी स्वतःचं काहीही करू शकत नव्हते. तसंच पायांना पण मुंग्या थोड्या येत असल्यामुळं माझा बॅलन्सही जात होता आणि चालण्याचाही मला खूप त्रास होत होता. तर मी मुंबई हॉस्पिटलला अरविंद कुलकर्णी डॉक्टरांकडे आली. त्यांनी माझं स्पाईनचं ऑपरेशन केलं आणि ते केल्यानंतर मला खूपच फरक पडला. 1.5 महिन्यांनी मी खूप म्हणजे माझं मी स्वतः सगळं करू लागले. परत 1.5-2 महिन्यांनी मी घरातली जेवण, नाश्ता वगैरे सगळं करू शकते. आणि आता सध्या मी 3 महिन्याने खूप सगळं माझं स्वतःचं सगळं करते. सगळं म्हणजे सगळं. आणि जेवणसुद्धा सगळं व्यवस्थित, सगळ्या भाज्या चिरून कापून पोळी भाजी सगळं जेवण मी बनवू शकते. आणि चालण्याचं पण मी कितीही चालू शकते, बसू शकते. त्यामुळे मला त्याचा खूप आनंद वाटतो, खूप बरं वाटते तेव्हापासून. आणि माझ्या ऑपरेशनला आता 3 महिने झाले. आता मी सध्या ओके आहे, 90% मी तयार आहे आता सध्या. त्याचा मला खूप आनंद वाटतो.